खरं तर गेली 25 वर्ष म्हणजे आयुष्याची 25 वर्ष मी फक्त आणि फक्त जर कोणाला जास्तीत जास्त वेळ दिला असेल, न्याय दिला असेल, संघर्ष उभा केला असेल तर माटणे दशकृषीसाठी केलेला आहे. आज मी फिरत असताना फार मोठा आदर माटले ग्रामस्थांकडून मला केला जात आहे. मी संघर्ष उभा करण्याचं कारण एवढंच होतं. आज तक अनेक नेते आले, विविध माध्यमांच्या निवडणुका आल्या, आश्वासनं दिली गेली, परंतु माटणे दशकृषीसारखा भोळाभावडा मतदार ह्या जिल्ह्यामध्ये कुठेही नाही. प्रत्येक वेळी त्यांची फसवणूक केली गेली. मात्र फसवणूक केली असतानासुद्धा मी कुठच्याही संस्थेवर ह्या ठिकाणी लोकनियुक्त सदस्य नसतानासुद्धा त्या लोकांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम, त्यांना वेळ देण्याचं काम मी आज तगत करत आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की सर्व मतदार हे माझ्या ह्या ठिकाणी पाठीशी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये विजय हा निश्चितपणे मशाल ह्या निशाणीचाच आहे.